पहिली गोष्ट म्हणजे मला असं वाटतंय की कांदा भजी आवडत नाहीत असं कोणीच नसेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जशी बाहेर मिळतात ना तशी घरी कांदा भजी होत नाहीत, म्हणून गाड्यावर जाऊन खाणारे सुद्धा लोक भरपूर असतील. तर आज अगदी विकतच्यासारखी मस्त अशी कांदा भजी तयार करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा कांदा चिरायची एक टीप सांगते तुम्हाला दाखवण्यासाठी. मी कांदा हा बाजूला चिरून ठेवला होता. तर मोठ्या आकाराचे 8 ते 9 कांदे घेतलेत. कांदे 2 भाग करून साल काढून त्याचं हे खालचं जे देठ आहे ना ते काढून घेतलं. आणि नंतर तो कांदा चिरताना असा उभा उभा थोड्या थोड्या अंतरावरती काप देऊन, म्हणजे खरं तर या ज्या कांद्याच्या रेषा दिसतात ना याच्यावरती जरी दिले ना उभे काप तरी चालतं, म्हणजे मग आपला कांदा छान असा चिरला जातो. तर कांदा भजी करण्यासाठी जी कांदा चिरायची ट्रिक आहे ना तीच खूप महत्त्वाची. तर हे बघा, असा कांदा चिरला की या ज्या पाकळ्या आहेत ना त्या अगदी पटकन व्यवस्थित निघतात. आणि मग याचीच गाड्यावर मिळतात तशी कुरकुरीत खेकडा भजी तयार होतात. तर आपल्या भजीसाठी कांदा तर चिरून तयार आहे. आता दुसरी स्टेप करूया. एक बाउल घ्यायचा, त्या बाउलमध्ये एक चमचा म्हणजे पोहे खायचा चमचा मीठ घालून घ्यायचं. आणि नंतर हा जो कांदा आहे ना तो आपल्याला अगदी हाताने शक्य तेवढा सुट्टा करून घ्यायचा आहे. हे बघा, जेवढा आपल्याला करता येईल ना तेवढा सुट्टा करायचा. मी कांदा असा सुट्टा करून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता हा कांदा बघा छान असा अगदी सुट्टा सुट्टा एक एक पाकळी वेगळा झाला आहे. तर याला आपण मीठ लावून घेतलेलंच आहे, त्यामुळं काय होतं तर कांद्याला पाणी सुटायला लागतं. आता याच्यामध्ये अगदी एक मोठी मूठभर कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर जेवढी चांगली ना तेवढी आपल्या भजीला चव चांगली येते, म्हणून कोथिंबीर घालून घेऊयात. नंतर एक मोठा चमचा ओवा घालून घ्यायचा. आता घालूया लाल तिखट. आता मला सांगा, कांदा भजी म्हणजे कांदा भजी व्हायला पाहिजेत की नाही, मग त्याच्यामध्ये लसूण कशाला घालायचा? तर लसूण अजिबात घालायचं नाही. काही जण याच्यामध्ये लसूण घालतात असं मी बघितलं, पण मग ना त्याला लसणाची फ्लेवर लागणार ना कांद्याचा. तर आपल्याला कांदा भजी करायची, मग आपण इथं फक्त कांदा घातलूया आणि हे सगळं मिश्रण छान असं चोळून घेऊया. आता तुम्हाला बघायचं आहे का की हा कांदा कसा सुट्टा झाला आहे? तर हे बघा, एकदम सुट्टा मस्त असं झालं आहे. तर आता याला सगळ्याला तळापासून एकत्र तिखट मीठ कोथिंबीर या सगळ्याचा वास लागला पाहिजे. आणि आपण जे पीठ घालणार आहे ना ते सुद्धा लागलं पाहिजे. म्हणून इथं एक सोपी आणि छान अशी ट्रिक सांगते. तर या सगळ्या साहित्याला आपल्याला इथं एक चमचा भर म्हणजे मोठा चमचा भरून तांदळाचं पीठ छान असं चोळून घ्यायचं. आणि बघा, कांदा असा हातामध्ये घेऊन चांगला चुरून घ्यायचा. याला भरपूर सारं पाणी सुटतं आणि त्यामुळं आपल्याला पुढं भजी करताना अजिबात पाण्याचा वापर करावा लागत नाही. आता आपल्याला हे सगळं कांदा जो आहे ना तो डाळीच्या पिठाने कोट करायचा. पण डाळीचं पीठ गरजेनुसार घालत राहायचं. फार डाळीचं पीठ एकदम घालायचं नाही. आधी पीठ घ्यायचं नाही, तर कांद्याला चांगलं पाणी सुटल्यानंतर मग जसं लागेल ना तसं डाळीचं पीठ घालायचं. आणि पुढं जाऊन भजी सोडायची एक ट्रिक सांगते की ज्याच्यामुळं आपली भजी जी आहेत ना ती कुरकुरीत आणि अगदी खेकडा भजी तयार होतील. आता अगदी एक छोटासा तुकडा आलं घ्यायचं आणि आलंसुद्धा यामध्ये खिसून घालायचं. आता सगळ्यात शेवटी आपण इथं पांढरे तीळ घालून घेणार आहोत. तर आता इथं कढईमध्ये तेल तापलेलं आहे. तापलेल्या तेलामध्ये हा झारा ठेवूया आणि त्याच्यामध्ये ही कढीपत्त्याची जी पानं आहेत ती आपल्याला कुरकुरीत होईतोपर्यंत तळून घ्यायची. हा आहे आपल्या भजीचा सिक्रेट पदार्थ. तुम्हाला कोणीसुद्धा सांगणार नाही की बाहेर गाड्यावरती भजी तयार करताना त्यामध्ये काय घालतात, की ज्याची चव आपल्या लक्षात येत नाही पण लक्षात राहते मात्र. म्हणजे काय घातलं असेल हे कळत नाही,
पण भजीची चव कायम लक्षात राहते. तर असा हा कढीपत्ता आपण कुरकुरीत करून घेऊया आणि भजीमध्ये घालून घेऊया. तर बघा, तिळावरती हा कढीपत्ता गरम तेलातून काढायचा आणि लगेच घालून घ्यायचा. आता हे सगळं पुन्हा एकदा आपल्याला हातानेच एकजीव करायचे. आता बघा, मगाशी घट्टसर दिसणारं पीठ आता सैलसर झाले. तर आता तुम्हाला भजी सोडायची एक ट्रिक सांगते. आता तेल छानसं तापले, ते बघूया, फक्त एकदा चेक करूया तापले का. तर बघा, एक कांदा सोडून बघितला तर तो तरंगून वरती आला, म्हणजे मस्त असं आपलं तेल तापलेलं आहे. तर तापलेल्या तेलामध्ये काय करायचं, तर अशी ही भजी सोडत राहायचं. असं बोटाने पुढं ढकलायची आणि सुट्टी सुट्टी करत राहायचं. आता आपण जेव्हा तेलामध्ये भजी सोडतो ना, तेव्हा तेलाला बुडबुडे येतात आणि जेव्हा खालच्या बाजूनी भजी तयार होतात तेव्हा हे बुडबुडे कमी व्हायला लागतात. मग हे बुडबुडे कमी व्हायला लागले की हलक्या हाताने फक्त सरकवून घ्यायची आणि उलट पलट करत तळून घ्यायची. काय मग, कशी वाटली तुम्हाला ही भजी करायची वेगळी पद्धत? हे मला कमेंट करून सांगा आणि जाता जाता व्हिडिओ लाईक करायला विसरू नका बरं का. तर दोन्ही बाजूनी मस्त अशी तळली गेली की आपण ही भजी काढून घेऊयात. शक्यतो भजी तळताना असाच झारा वापरा, म्हणजे मग काय होतं की थोडीशी आपल्याला जर कच्ची वाटली तर ती तेलामध्ये अशी ठेवता येतात. तर अगदी 10 ते 12 सेकंद एवढा वेळ अशी तेलामध्ये ठेवायची आणि नंतर काढून घ्यायची. आहा हा, सगळं तेल मस्त असं निथळून घेऊया. आणि आता ही भजी काढून घेऊया. आमच्या इकडं या भजीला खेकडा भजी किंवा चिंगळ्या भजी म्हणतात बरं का. तुमच्याकडं काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. हे बघा, पुढचा घाणा पण तयार झाला. तर ही अशी कांदा भजी कुठं मिळतात माहिती आहे का तुम्हाला? आमच्या इथं जरंडेश्वरची प्रसिद्ध अशी ही कांदा भजी. हे बघा, आतून याचा कांदा एक एक करून छान लागतो, चव एकदम मस्त येते आणि कुरकुरीत बघायचं आहे का, वरचं आवरण एकदम कुरकुरीत होतं, चवीला एकदम छान लागतात. तेव्हा नक्की करून बघा.